नमस्कार, मी दीप्ती इंडोर आउटडोरमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। इंटिरियर डिझाइन, टुरिझम आणि रिजनल रेसिपीजचे व्हिडिओज ह्या चॅनल थ्रू मी तुमच्याबरोबर शेअर करत असते। आजच्या नवरात्री स्पेशल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपी रिजनल रेसिपी दाखवणार आहे। अतिशय झटपट होणारा हा केळ्याचा हलवा नक्की कसा बनवायचा, त्यासाठी लागणारी केळी नक्की कोणत्या प्रकारची असतात आणि आपल्याला ती कुठे विकत मिळू शकतात, हे सगळं समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। या हलव्यासाठी जी केळी आपण वापरणार आहोत त्याला हलव्याची केळी असंच म्हटलं जातं। ही केळी कशी ओळखायची तर ह्याला 5 बाजू असतात, म्हणूनच ही केळी दिसायला सुद्धा थोडी वेगळी दिसतात। आजच्या रेसिपीसाठी मी 3 हलव्याची केळी घेतलेली आहेत। अर्धी वाटी साखर घेतली आहे, 3 चमचे साजूक तूप, वेलची पूड आणि याखेरीज आपल्याला आवडत असल्यास काजू। हे केळं सोलल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की नेहमीच्या केळ्यांपेक्षा ह्याला किंचित अधिक पिवळसरपणा असतो। व्यवस्थित पिकलेली आणि गोड केळीच आपण हलव्यासाठी वापरणार आहोत, परंतु ही हलव्याची केळी जरी व्यवस्थित पिकली तरी त्याला थोडासा कडकपणा असतो, त्यामुळे त्याचा खूप छान हलवा बनतो। या केळ्याचे काप करून घ्यायचेत, त्याला किंचित जाडसरपणा राहिला तरी चालेल, खूप पातळच झाले पाहिजेत असं काही नाही। ज्या दुकानात केरळीयन, कोकणी किंवा गोवन पदार्थ मिळतात अशा कुठल्याही दुकानात ही केळी तुम्हाला मिळू शकतात। पॅन गरम झाल्यावर मी याच्यामध्ये 3 चमचे तूप घातले। साधारणपणे 3 केळ्यांसाठी 3 चमचे साजूक तूप हे प्रमाण आपण वापरू शकतो। सर्वात आधी तुपावर काजू सोनेरीसर रंगाचे होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत। काजू मस्त गोल्डन कलरचे झालेत। आता ह्याच्यामध्ये केळ्याचे काप घालूयात। तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल की पॅनच्या किंवा तुपाच्या हीटमुळं ही केळी लगेचच डार्क येलो कलरची व्हायला लागतात। हळद घातल्यावर किंवा केशर घातल्यावर जसा सुंदर पिवळा रंग येतो तसा पिवळा रंग ह्या केळ्यांना आपोआपच यायला सुरुवात होते। हलव्याच्या केळ्यांचं हेच खास वैशिष्ट्य असतं। परतून झालं की 3-4 मिनटं फक्त झाकण ठेवून वाफ आणायची। येस, मस्त। थोडंसं दाबून केळी शिजली आहेत ना चेक करा आणि यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत साखर। साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा छान परतून घ्यायचंय। आता हलव्याचा एक घमघमाट यायला सुरुवात झाली आहे। साखर छान मिक्स झाली की परत एकदा झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं व्यवस्थित गरम होऊ द्यायचं। वाव, खूप मस्त दिसतंय आणि वास सुद्धा इतका सुंदर यायला लागलाय। केळं एकदम परफेक्ट शिजलंय। आता आपण गॅस बंद करूयात आणि यामध्ये घालूयात वेलची पूड। परत एकदा छान मिक्स करून घ्यायचंय। अगदी झटपट तयार झालेला हा केळीचा हलवा आता सर्व्ह करूयात। झटपट फटाफट होणारा केळ्याचा हलवा ही गोवन रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। ही रेसिपी नक्की करून बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील। नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते। आपण लवकरच पुन्हा भेटणार आहोत अशाच खास व्हिडिओज सोबत। टिल देन कीप एक्सप्लोरिंग इंडोर अँड आउटडोर।